ವೀನಾಕ್ಷರಸಮಾಮ್ರಾಜಮಧಿಗಮ್ಯ ಮಹೇಶ್ವರಾತ್ ಕೃತ್ಸ್ವಂ ವ್ಯಾಕರಣಂ ಪ್ರೋಕ್ತಂ ತಸ್ಮೈ ಪಾಣಿನಯೇ ನಮಃ. ವಾಕ್ಯಕಾರಂ ವರರುಚಿಂ ಭಾಷ್ಯಕಾರಂ ಪತಂಜಲಿಂ ಪಾಣಿನಿಂ ಸೂತ್ರಕಾರಂ ಚ ಪ್ರಣತೋಸ್ಮಿ ಮುನಿತ್ರಯಂ. ಶ್ರೋತ್ರಾರ್ಹಂತಿ ಚಣೈರ್ಗುಣ್ಯೈರ್ಮಹರ್ಷಿಭಿರಹರ್ದಿವಂ ತೋಷ್ಟೂಯ್ಯಮಾನೋಪ್ಯ ಗುಣೋ ಬಿಭಿರ್ವಿಜಯತೇತರಾಂ. ಸರ್ವೇಭ್ಯಃ ಸ್ವಾಗತಂ ಪುನರಪಿ. ಪೂರ್ವಸ್ಮಿನ್ ದಿನೇ ಇಕೋಝಲ್ ಇತಿ ಸೂತ್ರಂ ಅಸ್ಮಾಭಿಃ ಪಠಿತಮಾಸೀತ್. ಇಗಂತಾತ್ ಇಕೋಝಲ್, ಅನಂತರಂ ಹಲಂತಾಚ್ಚ ಇತಿ ಸೂತ್ರಂ ಪಠಿತಂ ಅಸ್ಮಾಭಿಃ. ಇಕ್ಷಮೀಪಾತ್ ಫಲಃಪ್ರಹ ಜಲಾದಿಸ್ಸನ್ ಕಿತ್ಸ್ಯಾತ್ ಇತ್ಯುಕ್ತಂ. ಸಾ ಜಿಗುಕ್ಷತಿ ಬಿಭಿತ್ಸತಿ ಇತಿ ರೂಪಂ ಸಾಧಿತಂ. ಇಕ್ಷಮೀಪಾತ್ ತತ್ರ ಅಂತಃಶಬ್ದಸ್ಯ ಸಮೀಪಾರ್ಥಕತ್ವಂ, ತಚ್ಚ ಹಲ್ ಇತ್ಯಸ್ಯ ವಿಶೇಷಣಂ, ತತಃ ಸೌತ್ರತ್ವಾತ್ ವಿಶೇಷಣಸ್ಯಾಪಿ ಪರನಿಪಾತಃ ಇತ್ಯುಕ್ತಂ. ಇಕ್ಷಮೀಪೇ ಯಃ ಹಲ್, ಸಮೀಪವರ್ತಿ ಯಃ ಹಲ್, ತತಃ ಪರಸ್ಯ ಜಲಾದೇಹೇ ಸನಃ ಕಿದ್ವದ್ಭಾವಃ ಉಚ್ಯತೆ ಅನೇನ ಸೂತ್ರೇಣ. ಇಕ್ಷಮೀಪಾತ್ ಫಲಃಪರಃ ಜಲಾದಿಸ್ಸನ್ ಕಿತ್ಸ್ಯಾ ಬಿಭಿತ್ಸತಿ ಇತಿ ರೂಪಂ ಸಂಪಾದಿತಂ. ಏಕವಾರಂ ಸ್ಮಾರಯಿತುಂ ಮಯಾ ಉಚ್ಯತೆ. ಭಿಧಧಾತೋಃ ಸನ್ ಪ್ರತ್ಯಯೇ ಅಯಂ ಭಿಧಧಾತುಃ ಅನಿಟಧಾತುಃ ಇತಿ ಕೃತ್ವಾ ಸನಃ ಇಡಾಗಮೋ ನ ಭವತಿ. ತತಶ್ಚ ಜಲಾದಿಃ ಸನ್ ಲಭ್ಯತೆ. ಅತ್ರ ಭಿದಿತ್ಯತ್ರ ಭಿದಃ ಅವಯವಃ ಇಕಾರಃ ಅಸ್ತಿ, ಇಕಾರಾತ್ ಪರಃ ಹಲ್ ಅಸ್ತಿ ದಕಾರಃ. ಇಕ್ ಸಮೀಪೇ ವರ್ತದೆ, ಇಕ್ ಸಮೀಪಾತ್ ಹಲಃಪರಃ ಜಲಾದಿಃ ಸನ್ ಕಿತ್ಸ್ಯಾದಿತ್ಯೇವಂ ಕಿದ್ವದ್ಭಾವಃ ಉಚ್ಯತೆ. ತತಃ ಗುಣಾದಿಕಂ ನಾಸ್ತಿ, ತಸ್ಮಾತ್ ದ್ವಿತ್ವಾದಿಷು ಕೃತೇಷು ಬಿಭಿತ್ಸತಿ ಇತಿ ರೂಪಂ ಸಿದ್ಧ್ಯತಿ ಇದು ಉಕ್ತಂ. ಇದಾನೀಂ ಇಕೋಝಲ್ ಇತಿ ಸೂತ್ರೆ ವಿಗ್ರಹಣೇನ ಕಂ ಸ್ವೀಕರ್ತವ್ಯ ಹಲಂತ ಹಲಂತಾಚ್ಚ ಇತಿ ಸೂತ್ರೆ ಹಲ್ ಗ್ರಹಣೇನ ಏಕ ಹಲ್ ಸ್ವೀಕರ್ತವ್ಯ ಭವತಿ ಸಾಮಾನ್ಯತಃ. ತಥಾ ಸತಿ ತಿತೃಂಹಿಷತೆ ತಿತೃಕ್ಷತಿ ಇತಿ ರೂಪೇಣ ಸಿದ್ಧತಃ. ಕಥಂ ಇತಿ ಚೇತ್ ಕಿಂಚಿತ್ ಪಶ್ಯಾಮ. ತೃಂಭು ಇತಿ ಧಾತು, ತೃಂಭ ಇತ್ಯಸ್ತಿ ಅಯಂ ಓದಿತ್ ಧಾತು ತೃಂಭು ಇತಿ. ಧಾತ್ವರ್ಥ ನ ಸ್ಮರ್ಯತೆ ಮಯಾ, ಅನಂತರಂ ಪಶ್ಯಂತು ಭವಂತಃ. ತೃಂಭು ತತ್ರ ತೃಂಹಿತು ಇಚ್ಛತಿ ಅಥ ತೃಣ್ ಅಥವಾ ತೃಂಢುಂ ಇಚ್ಛತಿ. ಊದಿತ್ವಾ ಸ್ವರತಿ ಸೂತಿ ಸೂಯತಿ ಧೂಯೋದಿತೋ ವಾ ಇತ್ಯೇವಂ ಅಸ್ಯ ಆಗಮಃ ವಿಕಲ್ಪೇನ ಭವತಿ. ಯದಾ ಇಡಾಗಮಃ ಭವತಿ ತದಾ ತು ಕ್ಲೇಶೋ ನಾಸ್ತಿ. ಏಕವಾರಂ ಪ್ರಕ್ರಿಯಾಂ ಪಶ್ಯಾಮಃ. ತೃಂಭಧಾತೋಃ ಸಂಪ್ರತ್ಯಃ ಭವತಿ ಚೇತ್ ಇಟ್ ಪಕ್ಷೇ ಇಡಾಗಮೇ ಸತಿ. ಇದಾನೀಂ ತೃಂಭ ಇಶಾ ಇತ್ಯಸ್ತಿ. ಸಂಯೋಗೋ ಇತಿ ಸೂತ್ರೇಣ ದ್ವಿತ್ವಂ ಭವತಿ. ದ್ವಿತ್ವೇ ಸತಿ ತೃಂಭ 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 ಇಶಾ ಇತ್ಯಸ್ತಿ. ಇದಾನೀಂ ಪೂರ್ವಾಭ್ಯಾಸ ಇತಿ ಅಭ್ಯಾಸ ಸಂಜ್ಞಾಯಾಂ ಉರತತ್ವೇ ಸತಿ. ಉರತ್ ಇತಿ ಸೂತ್ರೇಣ ಅಕಾರಾದೇಶ ಅಕಾರಸ್ಯ ತಥಾ ತೃಂಭ ಇತಿ ಭವತಿ. ತೃಂಭ ತೃಂಭ ಇಶಾ. ಇದಾನೀಂ ಹಲಾದಿಶೇಷ ಇತ್ಯೇವಂ ಆದಿಹ ಹಲ ಶಿಷ್ಯತೆ ಅನ್ಯೋಹರೋ ಲುಪ್ಯಂತೆ. ಸಾ ತೃಂಭ ಇಶ ಇತಿ ಜಾಯಿತೆ. ಇದಾನೀಂ ತೃಂಭ ಇತ್ಯತ್ರ ತಾ ತೃಂಭ ಇತ್ಯಸ್ತಿ ಅಭ್ಯಾಸಸ್ಯ ಸನ್ಯತಃ ಇತಿ ಸೂತ್ರೇಣ ಇತ್ವಂ ಭವತಿ. ತದಶ್ಚ ತೀ ತೃಂಭ ಇಶ ತಿತೃಂಭಿಷ ಗುಣಸ್ತು ನ ಭವತಿ ಉಪಧಾಯಾಂ ಪ್ರಕಾರೋ ನಾಸ್ತಿ ಪುಗಂತೆ ಇತಿ ಗುಣಃ ಗುಣಸ್ಯ ಪ್ರಸಕ್ತಿ ನಾಸ್ತಿ. ತೀ ತೃಂಭ ಇಶ ಇಣಃ ಪರತ್ವಾತ್ ಸನಃ ಸಕಾರಸ್ಯ ಷತ್ವ ಮೂರ್ಧನ್ಯಾದೇಶೋ ಭವತಿ. ತತಃ ತಿತೃಂಹಿಷ ಇತಿ ಜಾತೆ. ಇದಾನೀಂ ಲಡಾದಿಷು ಕಾರ್ಯೇಷು ಕೃತೇಷು ತಿತೃಂಹಿಷತಿ ಇತಿ ರೂಪಂ ಸಿದ್ಧ್ಯತಿ. ಪರಸ್ಮೈಪದಿ ಏವ ಖಲು ತಿತೃಂಹಿಷತಿ ಇತಿ ಏವ ತಿತೃಂಹಿಷತಿ. ಅತ್ರ ತು
ವಿಚಾರಃ ಕೋಪಿ ನಾಸ್ತಿ, ವಿಪ್ರತಿಪತ್ತಿಃ ಕಾಪಿ ನಾಸ್ತಿ. ಇದಾನೀಂ ಯದಾ ಇಡಾಗಮಃ ನ ಭವತಿ ತದಾ ದ್ರಷ್ಟವ್ಯಂ. ಇಟ್ ವಿಕಲ್ಪೇನ ಭವತಿ ಊದಿತ್ವಾದಿತಿ ಖಲು ಉಕ್ತಂ. ಇಡಾಗಮಃ ಯದಾ ನ ಜಾಯತೆ ತದಾ ತ್ರಂಹ ಇತ್ಯಸ್ತಿ. ತ್ರಂಹ ಸ ಇತ್ಯಸ್ತಿ, ತ್ರಂಢುಂ ಇಚ್ಛತಿ. ತ್ರಂಹ ಸ ಇತ್ಯವಸ್ಥಾಯಾಂ ಇತ್ಪಕ್ಷ ಎಡಭಾವ ಪಕ್ಷೇ ಜಲಾದಿ ಸಂಭವತಿ. ಅತ್ರ ಕಿದ್ವದ್ಭಾವೋ ವಕ್ತವ್ಯ. ಕುತಃ ಕಿದ್ವದ್ಭಾವ? ಹಲಂತಾಚೇತಿ ಸೂತ್ರೇಣ ಕಿತ್ವಂ ವಕ್ತವ್ಯಂ. ಸನಃ ಸನಃ ಕಿತ್ವಂ ಉಚ್ಯತೆ ಚೇತ್ ಅನಿದಿತಾಂ ಹಲೌಪಧಾಯಃ ಕಿರಿ. ಹಲಾದೌ ಕ್ನಿತಿ ಪ್ರತ್ಯಯ ಭರತಃ ಅನಿದಿತಾಂ ಹಲೌಪಧಾಯಃ ಕಿರಿ ಇತ್ಯೇವಂ ಅನುನಾಸಿಕ ಅನುಸ್ವಾರಸ್ಯ ಲೋಪಃ ಭವತಿ. ಉಪದಾಭೂತಸ್ಯ ನಕಾರಸ್ಯ ಲೋಪೋ ಭವತಿ. ಉಪಧಾಯಾಂ ವ್ಯಃ ನಕಾರಃ ವರ್ತತೆ, ಅನುಸ್ವಾರಾತ್ಮನ ವರ್ತತೆ ಇದಾನೀಂ, ತಸ್ಯ ಲೋಪೋ ಭವತಿ ಇತಿ ವಕ್ತವ್ಯಂ. ತದಾ ಕಿತ್ ಪ್ರತ್ಯಯಃ ಅಪೇಕ್ಷತೆ ಅಗ್ರೆ. ಪರಂತು ಸನಃ ಕಿತ್ವೇ ಸತ್ಯೇವ ತಸ್ಯ ಲೋಪಃ. ಉಪದಾಭೂತಸ್ಯ ಅನುಸ್ವಾರಸ್ಯ ಲೋಪೋ ವಕ್ತವ್ಯ. ಕಿಂತು ಕಿತ್ವಂ ಕೇನ ಸೂತ್ರೇಣ ವಕ್ತವ್ಯಂ? ಇಕೋ ಝಲ್ಲಿತಿ ಸೂತ್ರೇಣ ವಕ್ತುಂ ನ ಶಕ್ಯ. ಜಲಾದಿಹಿ ಸನ್ ಅಸ್ತಿ ಚೇದಪಿ ಇಕಃ ಇಗಂತಾತ್ ಪರತ್ವಂ ನಾಸ್ತಿ ಇತ್ಯತಃ ಇಕೋ ಝಲ್ಲಿತಿ ಕಿದ್ವದ್ಭಾವಃ ವಕ್ತುಂ ನ ಶಕ್ಯತೆ. ತರ್ಹಿ ಹಲಂತಾಚೇತಿ ಸ್ವೀಕುರ್ಮಃ ಇತಿ ಚೇತ್ ಅತ್ರ ಇಕ್ ಸಮೀಪಾದ್ ಹಲಃ ಇತಿ ಖಲು ಉಚ್ಯತೆ. ಇಕ್ಕತ್ರ ಕಃ ಋಕಾರಃ ಇಕ್. ಇಕ್ ಸಮೀಪವರ್ತಿ ಹಲ್ ಇತ್ಯುಕ್ತೆ ಅನುಸ್ವಾರ, ಅನುಸ್ವಾರೋಪಿ ಹಲ್ ನಕಾರಃ ಇದಾನೆ. ತತ್ರ ಇಕ್ ಸಮೀಪವರ್ತಿ ಅನುಸ್ವಾರಃ ಭವತಿ. ತಸ್ಮಾತ್ ಪರತ್ವಂ, ತಸ್ಮಾತ್ ಪರಃ ಇತ್ಯುಚ್ಯತೆ ಜಲಾದಿಸ್ಸನ್ನಿತಿ. ತಸ್ಮಾತ್ ಪರತ್ವಂ ಜಲಾದೇಹೇ ಸನಃ ನಾಸ್ತಿ. ತರ್ಹಿ ಯಃ ಜಲಾದೇಹೇ ಸನಃ ಸಮೀಪವರ್ತಿ ಯಃ ಹಲ್ ಅಸ್ತಿ ಸ ಇಕ್ ಸಮೀಪವರ್ತಿ ನ. ಮಯಾ ಕಿಮುಚ್ಯತೆ ಇದು ಜ್ಞಾಯತೆ ಪ್ರಾಯಃ. ತತ್ರ ಹಲಂತಾಚೇತಿ ವಕ್ತವ್ಯಂ. ಯಥಾ ಭಿದ್ ಸ ಇತ್ಯತ್ರ, ಭಿದ್ ಸ ಇತ್ಯತ್ರ ಇಕ್ ಸಮೀಪ ವರ್ತಿ ಯಃ ಹಲ್. ಇಕ್ ಇತಿ ಇಕಾರಃ, ಇಕ್ ಸಮೀಪ ಸಮೀಪವರ್ತಿ ಹಲ್ ದಕಾರಃ. ತತಃಪರ ಜಲಾದಿಸ್ಸನ್ ಅಸ್ತಿ, ತಸ್ಮಾತ್ ಕಿದ್ವದ್ಭಾವ ಉಕ್ತ. ಪರಂತು ತ್ರಂಹ ಇತ್ಯತ್ರ ತಕಾರಃ ಋಕಾರಃ ಅನುಸ್ವಾರಃ ತತಃ ಹಕಾರಃ ಇತ್ಯೇವಂ ವರ್ಣಕ್ರಮಃ ವರ್ತತೆ. ಅಗ್ರೆ ಜಲಾದಿಸ್ಸನ್ ಅಸ್ತಿ. ತತ್ರ ಹಲಃಪರಃ ಜಲಾದಿಸ್ಸನ್ ಅಸ್ತಿ, ಸಯ ಹಲ್ ಕಃ? ಹಕಾರಃ. ಹಕಾರಃ ಹಲ್, ತತಃಪರಃ ಅಸ್ತಿ ಜಲಾದಿಸ್ಸನ್ ಇತಿ ಸತ್ಯಂ. ಪರಂತು ಸಹ ಹಕಾರಃ ಇಕ್ ಸಮೀಪವರ್ತೀನ, ಮಧ್ಯೆ ಅನುಸ್ವಾರೇಣ ವ್ಯವಧಾನಂ ವರ್ತತೆ. ತರ್ಹಿ ಇಕ್ ಸಮೀಪವರ್ತೀಕಃ ಅನುಸ್ವಾರೋ ಭವತಿ, ಅನುಸ್ವಾರೋಪಿ ಹಲ್ ಇದಾನೆ. ಇಕ್ ಸಮೀಪವರ್ತಿ ಸತ್ಯಂ, ಪರಂತು ತತಃಪರ ಜಲಾದಿಸನ್ನಾಸ್ತಿ ಹಕಾರೇಣ ವ್ಯವಧಾನಂ ವರ್ತದೆ. ಯಶ್ಚ ಯಸ್ಮಾದ್ ಹಲಃ ಅವ್ಯವಹಿತಪರ ಜಲಾದಿಸನ್ನಸ್ತಿ ಸಹ ಹಲ್ ಇಕ್ ಸಮೀಪವರ್ತೀನ. ಯಶ್ಚ ಇಕ್ ಸಮೀಪವರ್ತಿ ಹಲ್ ವರ್ತದೆ ಅನುಸ್ವಾರ, ತತಃಪರ ಜಲಾದಿಸನ್ನ ಲಭ್ಯತೆ. ತಸ್ಮಾತ್ರ ಕಿತ್ವಂ ನ ಭವತಿ ನ ಪ್ರಾಪ್ನೋತಿ. ಕಿತ್ವಂಚ ಇಷ್ಟಂ ಅನಿಜಿತಾಂ ಫಲೋಪಧಾಯ ಇತಿ ನಕಾರಲೋಪಾಯ ಕಿತ್ವಂ ಇಷ್ಟಂ. ಪರಂತು ಕಿತ್ವಂ ನ ಪ್ರಾಪ್ನೋತಿ ತದಾ ಉಚ್ಯತೆ. ಅತ್ರ ಜಾತಿಗ್ರಹಣಂ ಕರ್ತವ್ಯಂ. ಹಲ್ ಇತಿ ಹಲ್ ತವ ಜಾತ್ಯವಚ್ಛಿನ್ನಸ್ಯ ಗ್ರಹಣಂ. ಇತ್ಯುಕ್ತೆ ಹಲ್ ತವ ಜಾತ್ಯಾಕ್ರಾಂತಸ್ಯ ಏಕಸ್ಯ ಅನೇಕಸ್ಯ ವಾ ಗ್ರಹಣಂ ಇತಿ ತಾತ್ಪರ್ಯ. ಇಕ್ ಸಮೀಪ ಇಕ್ ಅಸ್ತಿ ಋಕಾರ. ಇಕ್ ಸಮೀಪವರ್ತಿ ಹಲ್ ಇತ್ಯುಕ್ತೆ ಅನುಸ್ವಾರ ಹಗಾರ ಯಾವಂತೋಪಿ ಭವಂತೋ ಏಕಾನೇಕ ಗ್ರಹಣಂ. ಹಲ್ತಾವಚ್ಛಿನ್ನಸ್ಯ ಏಕಸ್ಯ ಅನೇಕಸ್ಯ ವಾ ಗ್ರಹಣಂ ಭವತಿ ಇದು ಉಚ್ಯತೆ. ತಸ್ಮಾತ್ ಹಲ್ತ್ವಾವಚ್ ಜಾತಿರೇವ ಸ್ವೀಕ್ರಿಯತೆ ಅತ್ರ ಹಲ್ತ್ವಜಾತಿ. ಇಕ್ ಸಮೀಪವರ್ತಿ ಯಹ ಹಲ್ತ್ವಜಾತಿ ವರ್ತಿನಿ ಯಹ ಯಾ ಹಲ್ತ್ವಜಾತಿ. ಜಾತಿ ಕಥಂ ಇಕ್ ಸಮೀಪವರ್ತಿ ಭವತಿ? ಜಾತೇ ಪೌರ್ವಾಪರ್ಯ ನ ಸಂಭವತಿ ಚೇತ್ ಕಾರ್ಯಂತು ವ್ಯಕ್ತವ್ ಏವ ಭವತಿ. ಅತಃ ಜಾತಿ ಸ್ವೀಕೃತ ಇತ್ಯತಃ ಇಕ್ ಸಮೀಪವರ್ತಿ ಹಲ್ಪಾವಚ್ಛಿನ್ನ ಅನಾಂ ವರ್ಣಾನಾಂ ಗ್ರಹಣಂ ಏಕಸ್ಯ ವಾ ಅನೇಕಸ್ಯ ವಾ ಗ್ರಹಣಂ. ಅತಃ
इत्समीपवर्तित्वम् उभयोरपि वर्तते. इत्समीपवर्ति यः अल्पावच्छिन्नः वर्णः यो यः अस्ति तदस्परः जलादिश्यम् इत्स्या इति लभ्यते. पवस्य कित्वे सति नकारस्य लोपः जायते. उपधाभूतस्य अनुस्वारात्मना वर्तमानस्य नकारस्य लोपः जायते इति स्थितिः. परन्तु एतत् कथं ज्ञायते? अत्र जातिग्रहणं कर्तव्यम् इति कथम् उपदेशः इति चेत्, अत्र भगवान् पाणिनिः ज्ञापयति. एतत् कथं ज्ञापयति? अस्ति सूत्रं प्रगृह्यसंज्ञाविधायकं निपात एका जना इति. भवद्भिः पठितं स्यात् तथापि उच्यते प्रकृतत्वात्. निपात एका जना इत्यस्ति. एकोज्निपातः आङ्वर्ज्यः प्रगृह्यसंज्ञः स्यात् इति खलु वर्तते. निपातः एकाच् अना इति तत्र अस्ति व्यवस्था पदच्छेदः. एकाच् इत्यत्र एकश्चासौ अच्च एकाच् इति कर्मधारयः आसीत्. एकः अचि यस्य सः इति न, एकश्चासौ अच्च इति स्वीक्रियते. यतोहि एकवर्णात्मकः एक अज्वर्णात्मकः निपातः एकाज्रूपः निपातः. तत्र अहं कथयन् आसम् हलन्ताच्च इत्यत्र हल्त्वजात्यवच्छिन्नस्य ग्रहणम् एकस्य अनेकस्य वा इति. तत् कथं लभ्यते इति चेत् निपात एकादिनाम् इति सूत्रं, तत्र एकादिति कर्मधारयः इष्टः. सूत्रे एकाद् इत्यस्ति, एकाद्वर्णात्मकः निपातः दृश्यस्यादिति उच्यते. तत्र ग्रहणं मास्तु इति उच्यते. एकाच् अनाम् इत्यस्ति खलु, एकग्रहणं मास्तु. निपातः अज् अनाम् इत्यस्ति. अच् अनाम् इति किञ्च अनाम् इति परिदासः अपि स्वीकर्तुं शक्यते. आङ् इति आङ् इत्यत्र अनाम् इति परि न आङ् अनाम् इति परिदासो वर्तते. आङ् इत्यत्र आङ् इति पादस्तु एक अज्वरणात्मक एव. परिदासः यदा स्वीक्रियते तद्भिन्नः तत्सदृशः इति अर्थो लभ्यते. नैव युक्तम् अन्यसदृशाधिकरणे तथा ह्यच्छगतिः इति नियमः. तस्मात् तद्भिन्नस्तत्सदृशः कः निपातः स्वीक्रियते अच् इत्युक्ते एकाज्वर्णात्मक एव निपातः स्वीक्रियते. अथवा अचित्यत्र एकत्वं विवक्षितम् इति वक्तुं शक्यते. तथा च एकग्रहणं नावश्यकम्. एकग्रहणं व्यर्थं सति ज्ञापयति वर्णग्रहणे जातग्रहणम् अन्यत्र. प्रकृतात् अन्यत्र निपात एकाजनानिति सूत्रं विहाय अन्यत्र वर्णग्रहणे जातग्रहणम् इति ज्ञापयति. यत्र वर्णग्रहणं क्रियते कार्यार्थं, तत्र वर्णजातिग्रहणम् इति स्वीकर्तव्यम्. प्रकृते हलन्ताच्च इति हल् वर्णग्रहणं वर्तते इति कृत्वा हल्त्वावच्छिन्नस्य हल्पजातेर्ग्रहणम् हल्त्वावच्छिन्नस्य एकस्य वा अनेकस्य वा व्यक्तिविशेषस्य ग्रहणम् इत्यायातम्. तत्र तु एकग्रहणम् अत एव आवश्यकम्. अच्चिति वर्णग्रहणं वर्तते इत्यतः परिभाषायां ज्ञापितायां वर्णग्रहणे जातिग्रहणम् इति अंशे ज्ञापिते सति एकग्रहणाभावे अच्छिति वर्णग्रहणं वर्तते इति अचित्वावच्छिन्नस्य ग्रहणं स्यात् एकस्य वा अनेकस्य. तस्मात् अच्छमुदायात्मकनिपातस्यापि प्रकृष्यसंज्ञायां प्राप्तायां तद्व्यावृत्त्यर्थम् एकग्रहणं स्वांशेतिकार्थम् इति उच्यते. एवञ्च अन्यत्र उपयोगः कः इति चेत् हलन्ताच्च इत्यत्र उपयोगः. अत्र हल्पावच्छिन्नस्य ग्रहणम् इति कृत्वा इक्समीपे अनेके हलः भवन्ति चेदपि तत्र किद्वद्भावो भवति. एवञ्च त्रम्ह इत्यत्र इक् ऋकारः, तस्मात् हल्द्वयं वर्तते चेदपि ततः परत्वं न हीयते, जलादेः सह न हीयते, लभ्यते इति कृत्वा किद्वद्भावो भवति. किद्वद्भावे सति अनितितां हलौपधायाः इति इत्येवं नकारस्य लोपः जायते. ततश्च किं भवति? तृह्
ಇತಿ ಭವತಿ ತೃಹ್ ಸ ತೃಹ್ ಸ ಇತಿ ಜಾತೆ ಇದಾನಿಂ ಸನ್ಯಗೋಹತಿ ದಿತ್ತಂ ತೃಹ್ ತೃಹ್ ಸ ಇದಾನಿಂ ಅನ್ಯಾಪಿ ಶಂಕಾ ಅಸ್ತಿ ತೃಹ್ ಸ ಇತ್ಯತ್ರ ಗುಣಸ್ಯ ಪ್ರಾಪ್ತಿರ್ವರ್ತದೆ ಯದಾ ಅನುಸ್ವಾರಃ ಆಸಿ ತದಾದು ಗುಣಶಂಕಾ ನಾಸಿ ಕಿದ್ವದ್ಭಾವೇ ಸತಿ ಅನುಸ್ವಾರಸ್ಯ ಅಪಗಮೇ ಸತಿ ಇದಾನಿಂ ಗುಣಸ್ಯ ಪ್ರಸಕ್ತಿ ಪರಂತು ಗುಣೋಪಿ ಸನಃ ಕಿತ್ವಾದೇವ ನಭವತು ಇತಿ ಚೇತಿ ನಿಷೇಧ ತಸ್ಮಾತ್ ತೃಹ್ ಸ ಇತ್ಯಸ್ತಿ ತೃಹ್ ಸ ಸನ್ಯಗೋಹಿತಿ ದ್ವಿತ್ವೇ ತೃಹ್ ತೃಹ್ ಸ ಪೂರ್ವಾಭ್ಯಾಸ ಉರತ್ ತರ್ಹ್ ತೃಹ್ ಸ ಅಲಾದಿಶೇಷ ತ ತೃಹ್ ಸ ಸನ್ಯತಃ ಇತಿ ಅಭ್ಯಾಸಸ್ಯ ಇತ್ತು ತೀ ತೃಹ್ ಸ ಅಭ್ಯಾಸೇ ಚರ್ಚಾ ಇತ್ಯಾದಿ ಕಾರ್ಯಂ ತು ಅಸ್ತಿ ವಾ ಮಯಾ ನೋಕ್ತಂ ಸನ್ಯತಃ ಇತಿ ಸೂತ್ರೇಣ ಇತ್ವೇ ತೀ ತೃಹ್ ಸ ಇತಿ ಜಾತೆ ಇದಾನೀ ಜಲಾದಿ ಸಂವರ್ತದೆ ಜಲ್ವರ್ಣ ವರ್ತದೆ ಅಗ್ರೇ ಅತಃ ಹೋಢ ಇತಿ ಧರ್ತಂ ಭವತಿ ತೀ ತೃಢ್ ಸ ಇತಿ ಜಾತ ಷಡೋ ಕಸ್ಸಿ ಇತ್ಯಂ ಕತ್ವೇ ತೈ ತೃಕ್ ಸ ಗಕಾರ ತತಃ ಚರ್ತ್ವಂ ತತಃ ಅಥವಾ ಏವಂ ಕ್ರಿಯತಾಂ ತೀ ತೃಹ್ ಸ ಇತ್ಯವಸ್ಥಾಯಾಂ ಆದೌ ಕತ್ವಂ ಷಡೋ ಕಸ್ಸಿ ಇತಿ ಕಕಾರಾದೇಶ ಕಕಾರಾದೇಶೇ ಭವತಿ ಗಕಾರೋ ನ ಕಕಾರಾದೇಶೇ ಭವತಿ ತತಃ ಪರಂ ಷತ್ವಂ ಭವತಿ ಕರಿಚೇತ್ ಚರ್ತ್ವಂ ನ ಕರ್ತವ್ಯ ಅಥ ಕ ವರ್ಗ ನ ವಿಧೀಯತೆ ಕಕಾರ ಏವ ವಿಧೀಯತೆ ಢಕಾರಸ್ಯ ಕಕಾರ ತತಃ ಚರ್ತ್ವಂ ಚರ್ತ್ವಂ ನಾಸ್ತಿ ತತಃ ಷತ್ವಂ ತತಃ ತೀ ತೃಕ್ ಕ್ಷ ಕಷಯೋರ್ಯೋಗೇ ಕ್ಷ ತಿತೃಕ್ಷ ಇತಿ ಪ್ರಕೃತಿ ಸಿದ್ಧ ಸನಾದ್ಯಂತ ಧಾತು ಲಡಾದಯ ತಿತೃಕ್ಷತಿ ಏವಂಚ ತೃಂಭಧಾತು ರೂಪದ್ವಯಂ ತಿತೃಕ್ಷತಿ ತಿತೃಂಭಿಷತಿ ಇತಿ ಅಗ್ರೇ ಗಚ್ಛಾಮಃ ಏತದ ಅವಗತಂ ವರ್ಣಗ್ರಹಣೆ ಜಾತಿಗ್ರಹಣ ಇತಿ ಅಂಶಃ ಅವಗತಃ ಸಂಪ್ರತಿ ಶ್ರೂಯತೆ ಧ್ವನಿ ಆಂ ಮಹೋದಯ ಅವಗತಂ ಹಾ ಸಮ್ಯಕ್ ಮಧ್ಯೆ ಮಧ್ಯೆ ಧ್ವನಿ ಕ್ರಿಯತೆ ಚೇತ್ ಉತ್ತಮಂ ಭವತಿ ಅಸ್ತು ತಿತ್ರಂ ತಿತೃಕ್ಷತಿ ತಿತ್ರಂ ಭಿಷತಿ ಇತಃ ಪರಂ ಸೂತ್ರಮಾಯಾತಿ ಪಾಠ್ಯೇ ಅಜ್ಜನಗಮಾಂ ಸರಿ ಇತಿ ಜಿಧಾತುಃ ಸನ್ನಂತೆ ಜೇತುಮಿಚ್ಛತಿ ಇತ್ಯರ್ಥೇ ಜಿಧಾತುಃ ಸನ್ ಪ್ರತ್ಯಯಃ ಜಿ ಸ ಇತ್ಯವಸ್ಥಾಯಾಂ ಅಯಂಚ ಅನಿಟ್ ಧಾತುಃ ಊದ್ರೂದಂತೈರ್ ಯೌದಿರಕ್ಷ್ಣು ಇತ್ಯಾದಿ ಪರಿಗಣಿತೇಷು ನಾಸ್ತಿ ತಸ್ಮಾತ್ ಅಜಂತಃ ಧಾತುಃ ಸಹ ಅನಿಟ್ ಧಾತುಃ ಭವತಿ ಜೀ ಸ ಸನಃ ಎಡಾಗಮು ನಾಸ್ತಿ ಜೀ ಸ ಇತ್ಯಸ್ತಿ ಇದಾನಿಂ ಸೂತ್ರಂ ಭವತಿ ಅಜ್ಜನ ಗಮಾಂ ಸನಿ ಅಜ್ಜನ ಗಮಾಂ ಸನಿ ಅಚ್ ಚ ಹನು ಚ ಗಮ್ ಚ ಅಜ್ಜನ ಗಮಃ ತೇಷಾಂ ಅಜ್ಜನ ಗಮಾಂ ಅಜ್ಜನ ಗಮಾಂ ಅಚ್ಚಿತ್ಯನೇನ ಅಜಂತಃ ಧಾತುಃ ಸನೀತಿ ವರ್ತತೆ ಖಲು ಸನ ಧಾತುರಾಕ್ಷಿಪ್ಯತೆ ಧಾತು ಕರ್ಮಸ್ಮಾನಕರ್ತೃಕಾದಿಚ್ಛಾಯಾಮಾದಿ ಸೂತ್ರೇಣ ಸನ್ ಪ್ರತ್ಯಯ ವಿಹಿತ ಇತ್ಯತಃ ಅತ ಸನ್ ಅಸ್ತಿ ಇತ್ಯುಕ್ತೆ ಧಾತುರಪಿ ಅವಶ್ಯಂ ವರ್ತೇತ ತಸ್ಮಾತ್ ಸನ ಧಾತುರಾಕ್ಷಿಪ್ಯತೆ ತಸ್ಯ ಅಚ್ಚಿತಿ ವಿಶೇಷಣಂ ಅತಃ ಅಜಂತ ಧಾತೋಃ ಅಜಂತ ಧಾತೋಃ ಹನ ಧಾತೋಃ ಗಮ ಧಾತೋಶ್ಚ ಪರಃ ಜಲಾದಿಸ್ಸನ್ ಇಚ್ಛ ಕ್ಷಮ್ಯತಾಂ ಅಜಂತಸ್ಯ ಧಾತೋ ಷಷ್ಠಿ ಅಜಂತಸ್ಯ ಧಾತೋ ಗಮಧಾತು ಹನಧಾತುಶ್ಚ ದೀರ್ಘ ಸ್ಯಾತ್ ಶನಿ ಪರತಃ ಜಲಾದು ಶನಿ ಜಲಾದು ಶನಿ ಇತ್ಯೇವ ಅಸ್ತಿ ಇದಂಚ ಸೂತ್ರಂ ಷಷ್ಠಾಸ್ಯ ಚತುರ್ಥ ಪಾದ ಇತ್ಯುಕ್ತೆ ಕಂ ಕಂ ಅನುವರ್ತತೆ ವಕ್ತುಂ ಢಲೋಪೇ ಪೂರ್ವಸ್ಯ ದೀರ್ಘೋಣ ಇತ್ಯತಃ ದೀರ್ಘ ಇತ್ವರ್ತತೆ ದೀರ್ಘಶ್ರವಣಾತ್
दीर्घश्रवणात् अचः इति परिभाषा अचश्च इति परिभाषायाः उपस्थितिः अजन्तस्य धातोः इत्यत्र तु अजन्तस्य धातोरेव तत्रैव दीर्घः अचश्च इति परिभाषा सत्या गम् हनु इत्यनयोः तस्य स्थाने दीर्घः इत्यायाति जलादौ शनि अज्जनगमां शनि जलीति अनुवृत्तिः कथम् एवम् उपधायाः इति अन्वेति उपधायाः अस्तु बालमनोरमाकारेण अन्वेति न तु अजन्ते असम्भवा इति उक्तवान् बालमनोरमाकारः एवञ्च गमधातोः अजन्तत्वं नास्ति इत्यतः तत् अचः इति वर्तते अचः गमधन हन् गमु इति धात्वोः उपधाभूतस्य अचः उपधायाः अचः दीर्घः इत्यन्वयः इति बालमनोरमाकारेण व्याख्यायते अस्तु प्रकृतमनुसरामः अङ्गस्य इति अधिकृतम् अजः तद्विशेषणत्वात् तदन्तर्भिः अजन्तधातुः अजन्तधातोः दीर्घस्य हलधातोः गमधातोश्च उपधायाः अचः दीर्घः स्यात् जलादु शनि इति सूत्रार्थः अत्र सूत्रक्रमः कथमस्ति षष्ठस्य चतुर्थपादे अङ्गस्येत्यधिकारः छन्दस्येतानुजानोपधायाः सुरनामस्थाने च सम्बुद्धौ वाशपूर्वस्य जने जलीति अनुवृत्तिः कथमिति शङ्क्यते जलादि जलादौ शनि हरि ओम् अनुनासिकस्य तत्र तत्र अस्ति एवं सत्यम् सम्यक् अष्टाध्यायी न स्मृता तस्मात् दृष्टम् अनुनासिकस्य क्विजलोः इति अज्जनगमां सरि अतः जलीति वर्तते जलादौ सनिपरतः एतेषाम् अजः दीर्घः स्यात् अजन्तधातोः दीर्घस्य धनुगमधातोः अजः दीर्घ उपधायाः अजः दीर्घः स्यात् अस्तु प्रकृते जि स इति वर्तते पूर्वोक्तरीत्या इडागमः नास्ति अनिर्धातुः दीर्घः अन्त्यस्य स्थाने अज अचः एव भवति तस्मात् अचः इति परिभाषायाः प्रसक्तिः अत्र नास्ति जि इति इकारस्य दीर्घे जि इति जायते जि स जि स इत्यवस्थायां सन्निमोह इति द्वित्वं जि जि स इत्यस्य पूर्वोऽभ्यासः अलादिशेषः ह्रस्वः एतेषु कार्येषु प्रदेशेषु जि जी स इत्यस्ति इदानीम् एकं सूत्रं सन्ऋटोर्जेः इति इदञ्च सूत्रं तिङन्तप्रकरणे अधीतं सन्ऋटोः जेः इत्यस्ति सन् लिट् निमित्तकः निमित्तकः यः जिधातोः अभ्यासः ततः परस्य अभ्यासाच्च सन्ऋटोर्जेः विभाषात् इति सूत्रक्रमः वर्तते सन् लिट् निमित्तक अभ्यासात् परस्य जिधातोरभ्यासात् परस्य अथवा अभ्यासात् परस्य जेतेः कुत्वं स्यात् इति सूत्रार्थः अस्ति प्रकृते सन् अस्ति सन्निमित्तकः अभ्यासो वर्तते तन्निमोहितनिमित्ते अस्ति तन्निमित्तकः अभ्यासः अस्ति तत्र अभ्यासात् परस्य जेतेः कुत्वं भवति जकारस्य कुत्वं ततश्च जि गि इति झकारस्य घकारः जि गि स इत्यस्ति इतः परत्वात् सनः सकारस्य शब्दं जिगीष जिगीषति इति रूपं सिद्ध्यति जिगीषति जिगीषतः जिगीषन्ति जेतुमिच्छति जिगीषति विजिगीषति इति जिगीषति जिगीषाञ्चकार जिगीषित जिगीषिष्यति जिगीषतु अजिगीषत् जिगीषेत् जिगीष्यात् अजिगीषीत् अजिगीषिष्यत् इत्येवं प्रक्रिया दशशुलकारेषु रूपाणि ततमूर्ध्वं वर्तते चिधातुः चेतुमिच्छति इत्यस्ति ची चयने इति धातुः तस्मात् तस्माद्धातोः सन् प्रत्ययः चि स यथा जिधातुः अनिट्
तथा सिद्धातुरपि अनिट् तत्र जलादिः सन् लभ्यते अतः अज्जनगमांसनि इत्येव दीर्घः अजन्त धातुः वर्तते ची इति तस्य दीर्घो भवति ची इति जातम् इदानीं संयोगोः इति द्वित्वे ची ची सा इति स्थिते पूर्वोऽभ्यासः हलादिशेषः ह्रस्वः चि चि स इत्यवस्थायाम् इदानीमेकं सूत्रं पूर्वं पठितं स्मार्यते दीक्षितैः विभाषाचेः इति अभ्यासात् परस्य चिनोतेः अभ्यासात् परस्य कुत्वं वास्य विभाषाचेः सन्लिटोचेः इत्यस्ति सन् लिट् निमित्तकस्य अभ्यासस्य निमित्तक अभ्यासात् परस्य चिनोतेः कुत्वं वा स्यात् प्रकृते चि चि सा चि चि सा इत्यवस्थायाम् अभ्यासात् अभ्यासोत्तरखण्डस्य चवर्गस्य कवर्गादेशः ततश्च चि चि सा इनः परत्वात् सत्त्वं चिकीषा चिकीषति चिकीषतः चिकीषन्ते यदा कुत्वं न भवति तदा चिचीषति चिचीषति चिचीषतः चिचीषन्ति इति रूपं भवति अग्रे गच्छामः जिघांसति इत्यस्ति घनधातुः गमधातोर्विषये कश्चन विशेषः वक्तव्यः अस्ति परस्तादुच्यते हनधातोः तन्नन्तप्रत्ययं पश्यामः हन्तुमिच्छति इत्यर्थे सन् प्रत्ययः हनधातोः सन् प्रत्ययः हन् सा हनधातुः अनिट् इति जानन्ति भवन्तः हन्स इत्यवस्थायां जलादिः सन् लभ्यते अज्जनगमांसनि इति सूत्रेण हनधातोः उपधायाः अचः दीर्घो भवति दीर्घे सति हान् इति जायते उपधायाः दीर्घे हानस इत्यवस्थायां संयोः इति सूत्रेण द्वित्वं भवति हान् हानस इति अस्ति ततः पूर्वोऽभ्यासः अलादिशेषः ह्रस्वः एतेषु कार्येषु कृतेषु स हान् स इत्यवस्थायां कुहोश्चुः इत्येवं चवर्गादेशो भवति चवर्गस्य चतुर्थः वर्णः आन्तरतम्यात् भवति हकारस्य स्थाने अतः झ हान् स इति जाते अभ्यासे च इत्येवं चर्त्वं भवति ज हांस संयुतः इति द्वे जि हांस इत्यस्ति इदानीम् अभ्यासवच्च इति एकं सूत्रं पठितं तिङन्तप्रकरणे ऊहन्ते निम्नेषु अभ्यासाच्च अभ्यासात् परस्य हन्तेः हस्य पुत्वं स्यात् इत्यर्थः प्रकृते जी हांस इत्यत्र अभ्यासात्परस्य हन्धातोः हकारस्य कुत्वं भवति हकारस्य कुत्वम् इत्युक्ते कवर्गस्य चतुर्थः वर्णः अतः जी घान् स इत्यस्ति नश्चापदान्तस्य झलि इत्येवं नकारस्य अनुस्वारे अस्ति जिघांस इति प्रकृतिरूपं सिद्धं ततः सनाद्यन्ताधातवः इति धातुत्वे लडादयः जिघांसति इति रूपं भवति जिघांसति अनन्तरं तत्र अज्जनगमांसनि इत्यत्र लघुविशेषः वर्तते विमुक्तम् अजन्तस्य धातोः दीर्घः स्यात् जलादौ सनि हनुधातोः उपधायाः अचः दीर्घः स्यात् सनि जलादौ सनि गमधातोः उपधायाः अचः दीर्घः स्यात् जलादौ सनि तत्र गमधातोः इति सामान्येन यदि उच्यते गमधातुः गम् इति कथं लभ्यते गमदृगतौ इति धातुः उपदिष्टः अस्ति साक्षात् ततः सनि च इत्यनेन गमधातु गम् इति आदेशो भवति इणधातोः इणो गालुगि नौ गमिरबोधने सनि च सन्नि परतः इदानीं तदेव सूत्रमस्ति सनि च इणो गमि स्यात् सनि न तु बोधने नौ गमिरबोधने अबोधने इत्यनेन वर्तते गमिरित्यनवर्तते
इणोगानुवीतितः इणः इति अनुवर्तन्ते इणः इणधातोः गमि स्यात् गमादेशः गमि इत्यादि गम गम् इत्यादेशः स्यात् सनिपरतः बोधन इति न भवति अबोधन इत्यनुवृत्तेः इत्युक्ते कदाचित् बोधनार्थः भवति बोधनं नाम ज्ञानम् अधिगच्छति इति बोधनार्थे वर्तते जानाति अधिगच्छति बोधनार्थे यः वर्तते गमधातुः आ इणधातुः प्रत्येति इति प्रयुज्यते प्रत्येति जानाति इत्यर्थः तस्मिन्नर्थे तदर्थे इणधातोः शनि गमादेशो गम्यादेशो नास्ति किन्तु अबोधने बोधनभिन्ने अर्थे एव इणधातोः गम्यादेशो भवति इणोगारुगि नौगमिर्बोधने शनि च इत्यनेन गम्यादेशे सति तत्र अज्जनगमांशनि इति सूत्रे गमिति सामान्येन ग्रहणं क्रियते चेत् इणादेशः गमस्ति अनन्तरम् इण्वदिक इति वक्तव्यम् इति अतिदेशः वर्तते अतिदेशवार्तिकम् इण्वदिकः इति इक्स्मरणे इति धातुर्वर्तते नित्यम् अधिपूर्वः अध्येति इति रूपं भवति तस्य तस्य इक् धातोः इण्वत् कार्यं भवति इति उच्यते अतिदेशः क्रियते इणः यत् कार्यं तत् इकः अपि भवति इणः कार्यमित्युक्ते शनि गमादेशः शनि च इत्यनेन गम्यादेशः ततः खलु सः गम्यादेशः इकः अपि भवति एवञ्च इक त्रेधा लभ्यते एकः साक्षात् उपदिष्टः गम् धातुः सा त्रेधा लभ्यते साक्षात् उपदिष्टः गमदर्गतो इति इणः स्थाने निष्पन्नः गमिति इकः स्थाने निष्पन्नः गमिति अत्र कस्य ग्रहणम् अथवा सर्वेषां ग्रहणं वा इति शङ्कायां सत्यां भाष्ये इदं निर्णीतम् अजादेशः सैव ग्रहणम् अत्र गमेः अजादेशस्यैव ग्रहणम् इति अजादेश इत्युक्ते इणधातोः इक् धातोः तत्र इण् इत्यत्र नकारस्य इत्संज्ञालोपौ इक् इत्यत्रापि ककारस्य इत्संज्ञालोपौ इ मात्रम् अवशिष्यते तस्य स्थाने इदानीं गमीत्यादेशः अतः अजादेशः अयं गमिः उभयत्रापि अतः अजादेशस्य गमेः साक्षादुपदिष्टस्य गमेः उभयोर्ग्रहणं वा इति शङ्कायाम् अजादेशगमेरेव अजादेशगमेरेव ग्रहणम् इति उच्यते दीर्घविधौ अध्ययनगमांसति इत्यत्र गम् इत्यनेन अजादेशः यः गम् अस्ति तस्यैव दीर्घो भवति इति उच्यते सामान्यतः यदि उच्यते तर्हि सञ्जिगंस्यते इति रूपं न स्यादिति सञ्जिगंसते इति अतिप्रसङ्गस्यादि वृत्तबोधनाबोधनीकारः इदं गमः सामान्येन ग्रहणे गमुदृगतौ इत्यस्मात् सञ्जिगंसते इत्यत्र अतिप्रसङ्गः स्यात् सञ्जिगंसते इत्यत्र सम् उपसर्गपूर्वकगमधातुः वर्तते सः आत्मनेपदी भवति समो गम् ऋच्छि प्रच्छि स्वरत्यर्थिश्रुविभ्यः इत्येवम् आत्मनेपदत्वं तस्य भवति आत्मनेपदत्वं यदा भवति गमधातुः स्वभावतः अनिट् किन्तु सीडागमः विधीयते गमेर् परस्मैपदेषु छादेः प्रत्ययस्य तकारादेः प्रत्ययस्य अर्धातुकस्य इडागमः विधीयते गमिष्यति इति रूपं भवति किन्तु परस्मैपदेषु तगानयोरभावे परस्मैपदेषु इत्यर्थः जिगमिषति गमिष्यति इति रूपमस्ति इडागमः तत्र अस्ति अयं स्वभावतः अनुच्चेदपि तगानयोरभावे सादेः आर्धातुकस्य इडागमः भवति इति उक्तं प्रकृते सन् साधि आर्धधातुकं किन्तु सं गम् इति अस्ति सम् उपसर्गपूर्वकगम् धातुः यदा भवति समो गम् ऋच्छि प्रच्छिभ्याम् इत्यनेन आत्मनेपदत्वं विधीयते इत्यतः आत्मनेपदमे तगानयोरभावे खलु इडागमः अस्ति इह तु इडागमो नास्ति सङ्गम् इत्यतः सङ्गं सा इत्यतः अतः जलादिः सन् लभ्यते लभ्यते चेत् गमधातोः अचः उपदाभूतस्य अचः
ದೀರ್ಘಾವೃತ್ತಿ ಅದನ್ನು ದಿಗಂಸತೆ ಇದು ರೂಪನ್ ನಸ್ಯ ಅತ್ರ ಅತಿವ್ಯಾಪ್ತಿ ಸ್ಯ ಅತಃ ಅಜಾದೇಶ ಗಮೇಹಿ ಇದು ಉಚ್ಯತೆ ಇದು ತತ್ವಬೋಧನೆ ಕಾಲ ಅಜ ಭಾಷ್ಯ ಭಾಷ್ಯ ಸಿದ್ಧಂ ಯದಸ್ತಿ ಅಜಾದೇಶ ಗಮೇಹಿ ದೀರ್ಘ ಇಷ್ಟ ಇತಿ ತದೇವ ಇಂ ಕಥೆಯಿತು ತತ್ವಬೋಧನೆ ಕಾಲ ಸಹ ಕಂಚನ ಉಪಾಯಂ ಚಿಂತಯತಿ ಅದಾದೆ ಅಜಾದೇಶ ಗಮೇಹಿ ಇಷ್ಯತೆ ಕಥಂ ಸಾಧನೀಯಂ ಇಷ್ಯತೆ ಅಜಃ ಇತಿ ವರ್ತದೆ ಎಂದು ಸೂತ್ರೇ ಅಜಃ ಇತಿ ವರ್ತದೆ ತತ್ರ ಅಜಶ್ಚೇತಿ ಪರಿಭಾಷಾಯಾಃ ಅಪಿ ಉಪಸ್ಥಿತಿರಸ್ತಿ ಏತಚ್ಚ ಸೂತ್ರೆ ಅಜ್ಗ್ರಹಣಾ ಲಭ್ಯತೆ ಇತಿ ತೇನ ಉಕ್ತಂ ಅಜ್ಜನಗಮಾಂಸನೇತಿ ಸೂತ್ರೇ ಅಜ್ಗ್ರಹಣಾತ್ ಅಜಾದೇಶ ಗಮೇಹಿ ಲಭ್ಯತೆ ಇತಿ ತಥಾ ಹಿ ಯಸನೀತ್ಯೇವ ಸೂತ್ರಂ ಕರ್ತವ್ಯಂ ಅಜ್ಜನಗಮಾಂ ಶನಿ ಇತ್ಯಸ್ಯ ಸ್ಥಾನೆ ಶನಿ ಇತಿ ಸೂತ್ರಂ ಕರ್ತವ್ಯಂ ಶನಿ ದೀರ್ಘೋ ಭವತಿ ತದ ದೀರ್ಘಶ್ರುತ್ಯ ಅಚಶ್ಚೇತಿ ಪರಿಭಾಷಾ ಸೂತ್ರಂ ಉಪಸ್ಥಿತಂ ತತ್ರ ಅಂಗಸ್ಯ ವಿಶೇಷಣಂ ಉಪಸ್ಥಿತಸ್ಯ ಅಂಗಸ್ಯ ಅಂಗಂ ಪ್ರತಿ ವಿಶೇಷಣತ್ವಾತ್ ಅಜಂತಸ್ಯ ಅಂಗಸ್ಯ ದೀರ್ಘಸ್ಯ ಅಚಲಾದು ಸರಿ ಇದು ಸೂತ್ರಾರ್ಥೋ ಲಭ್ಯತೆ ತತಃ ಗಮಧಾತೋ ಹನುಧಾತೋಶ್ಚ ದೀರ್ಘ ಕರ್ತವ್ಯ ಖಲು ಅಜಂತಸ್ಯ ಅಂಗಸ್ಯ ದೀರ್ಘ ವಿಧೀಯತೆ ಅಸ್ತು ಚಿಚೀಷತಿ ಇತ್ಯಾದಿ ರೂಪಾಣಿ ಸಿದ್ಧ್ಯಂತಿ ತತಃ ಹನಿಗಮ್ಯೋ ಇತಿ ಅಪರಂ ಸೂತ್ರಂ ಕರ್ತವ್ಯಂ ಹನಿಗಮ್ಯೋ ಅಜಃ ದೀರ್ಘಸ್ಯ ಆದಿ ಲಭ್ಯತೆ ತತ್ರಾಪಿ ಅಜಶ್ಚೇತಿ ಪರಿಭಾಷಾ ಲಭ್ಯತೆ ಇದು ಸೂತ್ರದ್ವಯಂ ಕರ್ತವ್ಯ ಸನೀತಿ ಏಕಂ ಸೂತ್ರಂ ತತ್ರ ದೀರ್ಘಶ್ರುತ್ಯ ದೀರ್ಘೋ ಭವತಿ ಇತಿ ದೀರ್ಘಶ್ರುತ್ಯ ಅಚಶ್ಚೇತಿ ಪರಿಭಾಷಾಸೂತ್ರಂ ಪ್ರತಿಷ್ಠತೆ ಅಂಗಸ್ಯ ಅಂಗಂ ಪ್ರತಿ ವಿಶೇಷಣಂ ತದ್ ಅಜಂತಸ್ಯ ಅಂಗಸ್ಯ ದೀರ್ಘಃ ಸ್ಯಾತ್ ಜಲಾದೌ ಶನಿ ಚಿಜೀಷತಿ ಚಿಜೀಷತಿ ಇತ್ಯಾದಿ ಸಿದ್ಧ್ಯತಿ ಜಿಗೀಷತಿ ಇತ್ಯಾದಿ ಸಿದ್ಧ್ಯತಿ ಹನುಧಾತೋ ಗಮಧಾತೋಶ್ಚ ನಿಮಿತ್ತಂ ಸೂತ್ರಾಂತರಂ ಕರ್ತವ್ಯ ಹನಿಗಮ್ಯೋ ಶನಿ ಇತಿ ವರ್ತತೆ ಜಲಿ ಇತಿ ವರ್ತತೆ ಜಲಾದೌ ಶನಿ ಪರತಃ ಹನಿಗಮ್ಯೋ ಉಪಧಾಯಾಃ ಅಚಃ ದೀರ್ಘಸ್ಯ ಇತಿ ಲಭ್ಯತೆ ತದಸ್ಯ ಇಷ್ಟಸಿದ್ಧಿ ಜಾತಾಯ ಅಚ್ಚಿತಿ ಸೂತ್ರೇ ಗ್ರಹಣಂ ಕೃತಂ ಖಲು ತತ್ ನಾವಶ್ಯಕಂ ಭವತಿ ಇದಾನಿ ತಚ್ಚ ಇದಾನೀಂ ಕಸ್ಯ ವಿಶೇಷಣಂ ತತ್ ಕ್ರಿಯತೆ ಅತಿರಿಚ್ಯಮಾನಂ ತದ ಸೂತ್ರೇ ಕ್ರಿಯತೆಯೋ ತಸ್ಯ ಫಲಂ ಏತಾವತಾ ಪರ್ಯಂತಂ ನೋಕ್ತಂ ತಸ್ಯ ಕಿಂ ಫಲಂ ಇತಿ ಚೇತ್ ಹನಿಗಮ್ಯೋಹ ಇತ್ಯತ್ರ ಸಂಬದ್ಧಾತಿ ಅಧಿಗಮ ಹನಿಗಮ್ಯೋಹ ಇತ್ಯತ್ರ ಗಮಧಾತೋಹ ತದ್ವಿಶೇಷಣ ಅಜಃ ಇತಿ ಅಜಾದೇಶ ಗಮೇಹ ಇತಿ ಅಚ್ಚಿತ್ಯಸ್ತಿ ಅಜಾದೇಶ ಗಮೇಹ ಇತಿ ಲಭ್ಯ ಅನುಧಾತೋಸ್ತು ತದ್ವಿಶೇಷಣಂ ಕರ್ತುಂ ನ ಶಕ್ಯತೆ ಅನ್ನಿತಿ ಆದೇಶಃ ನ ಕಸ್ಯಚಿತ್ ಅಜಃ ಸ್ಥಾನೇ ವಿಹಿತಃ ಗಮ್ಯತಿ ಆದೇಶಸ್ತು ಇಳಧಾತೋಃ ಸ್ಥಾನೆ ಇಕಧಾತೋಶ್ಚ ಸ್ಥಾನೇ ವಿಹಿತಃ ಇತ್ಯತಃ ಅಜಾದೇಶ ಗಮೇಹಿ ಇತಿ ವಿಶೇಷಣಂ ಯದಾ ದೀಯತೆ ತದಾ ವ್ಯಾವೃತ್ತಿಂ ಲಭ್ಯತೆ ಫಲಂ ಲಭ್ಯತೆ ಇತಿ ಕೃತ್ವಾ ಅಚಃ ಇತಿ ಸೂತ್ರೇ ಕೃತಮೇವ ಏವಂ ವಿಶೇಷಣಾರ್ಥಂ ಭವಿಷ್ಯತಿ ಅನೇನ ಉಪಾಯೇನ ಇದಂ ಲಭ್ಯತೆ ಇತಿ ತತ್ವಬೋಧನೀಕಾರಃ ಸಮ್ಯಕ್ ವಾದಿತವಾನ್ ಏವಂಚ ಪ್ರಕೃತಸೂತ್ರೇ ದೀರ್ಘವಿಧಾಯಕೇ ಸೂತ್ರೇ ಗಮ್ ಇತ್ಯುಕ್ತೆ ಅಜಾದೇಶ ಗಮೇರೇವ ಗ್ರಹಣಂ ಇತಿ ಸಿದ್ಧಂ ಅತಃ ಶುದ್ಧಸ್ಯ ಗಮದರ್ ಗತೋ ಇತ್ಯಸ್ಯ ಗ್ರಹಣಂ ತು ನಾಸ್ತಿ ತಸ್ಯ ದೀರ್ಘೋ ನಾಸ್ತಿ ತಸ್ಯ ದೀರ್ಘೋ ನಾಸ್ತಿ ಇತ್ಯುಕ್ತೆ ಜಲಾತಿ ಸಂವರ್ತವ್ಯ ಖಲು ಸಂಜಿಗಂ ಸತೇತಿ ಏಕಂ ಕ್ಷಣಂ ಏಕಂ ಕ್ಷಣಂ ಸೋಡವ್ಯಂ ಶೂಯತೆ ದೃಶ್ಯತೆ ಅಗ್ರೆ ಗಚ್ಚಾಮಃ ತಸ್ಮಾತ್ ಅತ್ರ ವಿಚಾರಃ ಕಃ ಅಜನ್ ಅಚಃ ಸ್ಥಾನೇ ಅಜಾದೇಶಃ ಯಃ ಗಮಿಃ ತಸ್ಯೈವ ದೀರ್ಘವಿಧಂ ಗ್ರಹಣಂ ಇತಿ ಸಿದ್ಧಂ ತದೇವ ಪ್ರಕೃತತ್ವಾತ್ ಸನಿಚ ಇತಿ ಸೂತ್ರಂ ಅತ್ರ ಉಪನ್ಯಸ್ಯತೆ ಇಣೋ ಗಮಿಸ್ಯಾತ್ ಸನಿ ನತು ಬೋಧನೆ ಜಿಗಮಿಷತಿ ಗಂತುಮಿಚ್ಛತಿ ಜಿಗಮಿಷತಿ ಪ್ರಕ್ರಿಯಾ ತು ಸುಗಮ ಇತಿ ಮನ್ಯೆ ಅತ್ರ
गन्तुमिच्छति गमधातुः गम् सा जिगमिषति इति अस्ति अत्र पूर्वोत्सनः इति नियमः अस्ति खलु आत्मनेव तस्य योग्यता नास्ति तस्मात् परस्मैपदमेव भवति तगानयोरभावे यडाग्मो भवति इति उच्यते तस्मात् सनः यडाग्मः गम् इष गम् गम् इष जिगमिषति एतत् कुत्र गमधातोर्भवति जिगमिषति परन्तु जलादौ शनि एव दीर्घः खलु अतः परस्मैपदमस्ति इत्यतः दीर्घस्य प्रसक्तिः नास्ति परस्मैपदमस्ति इत्यतः इडाग्मः भवति इडाग्मः यदा भवति तदा जलादिस्सन् न लभ्यते तस्मात् दीर्घो न तर्हि कुत्र भवति कर्मणि प्रयोगे भवति जिगांस्यते सञ्जिगांस्यते कर्मणि प्रयोगे भवितुम् अर्हति तस्मात् अत्र तु नास्ति परस्मैपदे नास्ति अतः जिगमिषति इति रूपं गम् इष गम् गम् इष ग गम् इष ज गम् इष जि गम् इष संयतः इति द्वित्वे जिगमिष इतः परत्वात् सत्वं जिगमिषति इति रूपं भवति अनन्तरम् एतत्तु कदा भवति शनिच इति न तु बोधने इति निषेधो वर्तते इणोगालुङीनौ गमिर्बोधने शनिच इणो गमिष्यात् न तु बोधने इति उक्तं बोधने किं भवति तत्र एवं विग्रहः कथं कर्तव्यः जिगमिषति इति प्रकृतं यदुदाहरणं प्रदर्शितं तत्र विग्रहः कथं कर्तव्यः इणधातुः खलु एति इति रूपं भवति एतुमिच्छति इति वक्तव्यम् इणधातुः अनिच् एतुमिच्छति इति विग्रहे सति जिगमिषति इति रूपं भवति गन्तुमिच्छति इति विग्रहेपि जिगमिषति इति रूपं भवति गमधातुः शुद्धः या गमधकथौ इति उपदिष्टः वर्तते तत्रापि जिगमिषति इत्येव रूपम् एतमिच्छति इत्यर्थेपि जिगमिषति इति रूपम् यदा बोधने वर्तते धातुः ज्ञानार्थको भवति प्रत्येति इति प्र इति प्रतीति उपसर्गः योज्यते तत्र प्रत्येति स्फुटं भवति इति एवमुच्यते तदा किं रूपं भवति चेत् प्रति इति उपसर्गपूर्वक इणधातोः सन् प्रत्ययः भवति इदानीम् इणः इणधातोः अनिर्त्वात् नास्ति किं नास्ति इडागमो नास्ति जनादिः सन् अस्ति अत्र सञ्च इत्यनेन गमादेशो नास्ति कुतः बोधने वर्तते एषः धातुः बोधने तु न भवति न तु बोधने इति उक्तं तस्मादत्र गम्यादेशो नास्ति तर्हि किं भवति इदानीम् अजनगमांसनि इति वर्तते अजनगमांसनि गमिति न अजन्तधातुः अस्ति खलु तस्मात् अजन्तस्य धातोः अजन्तस्य अङ्गस्य दीर्घः स्यात् जलादौ सनि इति उक्तं तस्मादत्र दीर्घो भवति प्रति ई सा इदानीमत्र संयमोः इति द्वित्वं कार्यं कस्य द्वित्वं भवति इति चेत् तत्र सन्नन्तस्य इनन्तस्य च प्रथमस्य एकाचः द्वेष्टः आदिभूतादिकः परस्य तु द्वितीयस्य द्वित्वम् आदिभूतः अच्यस्य च तस्मात् परस्य तु द्वितीयस्य एकाचः भवति इति खलु तस्मात् सशब्दस्य एतत्तु मनसि धर्तव्यं शनिपरे द्वित्वं भवति इति नोक्तं सन्नन्तस्य द्वित्वं भवति इति उक्तं तस्मादत्र स इत्यस्यैव द्वित्वं सन्प्रत्ययस्यैव द्वित्वम् अतः प्रति ई सा सा इति जातु पूर्वोऽभ्यास इति अत्र अभ्यासंज्ञा हलादिशेषः ह्रस्वः तत्सर्वं क्रियते चेत् सन्यतः इति उक्तं शनिपरे सन्नस्ते उत्तरखण्डे सन्त्वमस्त्येव यथा द्वित्वे कृते उत्तरखण्डे धातुत्वं वर्तते तत्र सनः द्वित्वे अस्ति सन उत्तरखण्डे सन्त्वमस्ति शनिपरे अभ्यासस्य अतः
ಇತ್ತಂ ಸಿ ಇತಿ ಜಾತಂ ಪ್ರತಿ ಈ ಸಿ ಸ ಇತ್ಯಸ್ತಿ ಇಕಾರಃ ಅಸ್ತಿ ಈಕಾರಃ ಇಣಃ ಪರತ್ವಾತ್ ಸನಃ ಸಕಾರಸ್ಯ ಅತ್ರ ಷತ್ವಂ ತಥಾ ಅಗ್ರೇಪಿ ಇಣಃ ಪರತ್ವಾತ್ ಷತ್ವಂ ಉಭಯತ್ರಾಪಿ ಷತ್ವಂ ಭವತಿ ತತಶ್ಚ ಭವತಿ ಪ್ರತಿ ಈ ಶಿ ಶ ಸವರ್ಣ ದೀರ್ಘ ಪ್ರತಿ ಇತಿ ಜಾತಂ ಪ್ರತೀಶಿಷ ಪ್ರಕೃತಿ ರೂಪಂ ಸಿದ್ಧಂ ಪ್ರತೀಶಿಷತಿ ಸಮ್ಯಕ್ ಖಲು ಪ್ರತೀಶಿಷತಿ ಇತಿ ರೂಪಂ ಸಿದ್ಧತಿ ಪ್ರತೀಶಿಷತಿ ಅತಃ ಪ್ರತೀಶಿಷಾಂಚಕಾರ ಪ್ರತೀಶಿಷಿತ ಪ್ರತೀಶಿಷ್ಯತಿ ಇತ್ಯೇವಂ ದಶಸು ಲಕಾರೇಷು ರೂಪಾಣಿ ದ್ರಷ್ಟವ್ಯಾನಿ ಇದಮೇಕಂ ಅನಂತರಂ ಇಣ್ವದಿಕಃ ಇತಿ ವಕ್ತವ್ಯಂ ಇತಿ ಉಕ್ತಂ ಪೂರ್ವಂ ಇಣ್ವದಿಕ ಇತಿ ಇಕ್ಸ್ಮರಣೇತಿ ಧಾತು ನಿತ್ಯಂ ಅಧಿಪೂರ್ವ ಸಹ ಇಂಗ್ ಅಧ್ಯಯನೇತಿ ಏಕೋ ಧಾತು ವರ್ತದೆ ಸಹ ನಿತ್ಯಂ ಅಧಿಪೂರ್ವ ಆತ್ಮನೇಪದೇ ಪ್ರಯುಜ್ಯತೆ ಅಧೀತೆ ಅಧೀಯಾತೆ ಅಧೀಯತೆ ಇತಿ ಇಕ್ಸ್ಮರಣೇತಿ ಧಾತು ನಿತ್ಯಂ ಅಧಿಪೂರ್ವ ಪರಸ್ಮೇಪದಿ ಅಧ್ಯೇತಿ ಅಧೀತ ಅಧೀಯಂತಿ ಇಣ್ವತ್ ಇಣಾದೇಶೋ ಭವತಿ ಅಧ್ಯೇತಿ ಅಧೀತ ಅಧೀಯಂತಿ ಇತಿ ರೂಪಂ ಪ್ರಾಪ್ನೋತಿ ತಸ್ಮಾತ್ ಧಾತೋಃ ಇಣ್ವದಿಕಃ ಇತಿ ವರ್ತತೆ ಸನ್ ಪ್ರತ್ಯಯ ಧಾತ್ರಿಯೇ ಪ್ರತ್ಯೇತುಮಿಚ್ಛತಿ ಅಧ್ಯೇತುಮಿಚ್ಛತಿ ಇತ್ಯರ್ಥೇ ಅಧಿಪೂರ್ವಕ ಇಣಧಾತೋಃ ಅಧಿಪೂರ್ವಕ ಇಣಧಾತು ವರ್ತದೆ ಇಣ್ವದಿಕಃ ಇತಿ ಅಧಿದೇಶಃ ವರ್ತದೆ ತಸ್ಮಾತ್ ಇನಿ ಯಥಾಧಾರ್ಯಂ ತಥಾ ಭವತಿ ಅಯಂ ಅನೇಕ ಅಸ್ತಿ ತಸ್ಮಾತ್ ಸನಃ ಇಡಾಗಮನ ನಾಸ್ತಿ ಸನಿಚ ಇತ್ಯಸ್ತಿ ಸನಿಚ ಇತ್ಯನೇನ ಗಮಾದೇಶೋ ಭವತಿ ನೋ ಗಮಿರಬೋಧನೆ ಸನಿಚ ಇತಿ ಉಕ್ತಂ ಇಣಃ ಗಮಾದೇಶಃ ಉಕ್ತಃ ಸನಿ ತದ್ವತ್ ಇಕಃ ಅಪಿ ಭವತಿ ಇತಿ ಖಲು ಉಕ್ತಂ ತಸ್ಮಾತ್ ಗಮ್ಯಾದೇಶೋ ಭವತಿ ಗಮ್ ಅಧಿ ಗಮ್ ಸಾ ಇತ್ಯಸ್ತಿ ಗಮೇರ್ ಇದಾನಿ ಪರಸ್ಪರ ಯೋಗ್ಯ ಭವತಿ ಆತ್ಮನೇಪದ ನಿಮಿತ್ತ ಭಾವಾತ್ ಶೇಷಾತ್ ಕರ್ತರಿ ಪರಸ್ಪರ ಆತ್ಮನೇಪದ ನಿಮಿತ್ತ ಹೀನಾತ್ ಧಾತೋ ಕರ್ತರಿ ಪರಸ್ಪರ ಸ್ಯಾದ ಇದು ಉಚ್ಯತೆ ಪರಸ್ಪರ ಯೋಗ್ಯೋ ಭವತಿ ಇತ್ತಃ ತಸ್ಮಾತ್ ಸಂಪ್ರತ್ಯಯ ಕ್ರಿಯೆ ತತ್ರ ಪರಸ್ಪರಮೇವ ವಕ್ತವ್ಯಂ ಆತ್ಮನೇಪದ ಪೂರ್ವತ್ಸನ ಹೆಚ್ಚನೆ ವಿಧೀಯತೆ ಆತ್ಮನೇಪದ ನಿಮಿತ್ತಂ ನಾತಿ ತಸ್ಮಾತ್ ಪರಸ್ಪರಮೇವ ಅತ ತಣಾನಯೋರ್ ಅಭಾವೇ ಗಮೇರ ಪರಸ್ಪರೇಷು ಇತ್ಯುಕ್ತಂ ತಸ್ಮಾತ್ ಇಳಾಗಮ ಜಾಯತೆ ಇಡಾಗಮ ಯದಾ ಜಾಯತೆ ಅಜಾದೇಶ ಗಮ್ ಅಸ್ತಿ ಚೇದಿ ಅತ್ರ ದೀರ್ಘೋ ನಾಸ್ತಿ ಕುತಃ ಜಲಾದೇಹ ಸನ ಅಭಾವ ಜಲಾರು ಸನಿಪಾದ ಏವ ಅಜಾದೇಶ ಗಮಧಾತೋಃ ಅಚಃ ಉಪಧಾಯಾಃ ಅಚಃ ದೀರ್ಘೋ ಭವತಿ ಇತಿ ಉಕ್ತಂ ಪ್ರಥಮೆ ಇಡಾಗಮೆ ಅಸ್ತಿ ಜಲಾದಿತ್ವಂ ಭಗ್ನಂ ಇತಿ ಕೃತ್ವಾ ಅಜಾದೇಶ ಗಮ ಗಮ್ ಅಸ್ತಿ ಚೇದಿ ಅಸ್ಯ ದೀರ್ಘೋ ನಾಸ್ತಿ ಅತಃ ಅಧಿಧಿಗಮಿಷತಿ ಗಮ್ ಇತ್ಯಸ್ಯ ದ್ವಿತ್ವಂ ಗಮ್ ಗಮ್ ಇಸ ಗ ಗಮ್ ಇಸ ಜ ಗಮ್ ಇಸ ಜಿ ಗಮ್ ಇಸ ಜಿ ಗಮ್ ಇಷ ಅಧಿ ಜಿ ಗಮ್ ಇಷತಿ ಇತಿ ರೂಪಂ ಇಕ್ರ ಧಾತು ಇಕ್ ಸ್ಮರಣೆ ಸ್ಮರ್ತುಂ ಇಚ್ಛತಿ ಇತ್ಯರ್ಥ ಅಧಿ ಜಿ ಗಮ್ ಇಷತಿ ಇತ್ಯಸ್ಯ ಅತ್ರ ಸ್ಮರ್ತುಂ ಇಚ್ಛತಿ ಇತ್ಯರ್ಥ ಸುಸ್ಮೂರ್ಷತಿ ಇತ್ಯರ್ಥ ಸರಿ ಏನು ಸುಸ್ಮೂರ್ಷತಿ ಇತಿ ರೂಪಂ ಭವತಿ ಸ್ಮರಧಾತು ಅಗ್ರೆ ಪಠಿಷ್ಯತೆ ಸ್ಮರಣೆ ಅನಂತರಂ ಇದಾನಿ ಅರ್ಜನಗಮಾಂಸನಿ ಇತ್ಯತ್ರ ಅಜಾದೇಶ ಗಮೇಹೇ ದೀರ್ಘೋ ಭವತಿ ಇತಿ ಉಕ್ತಂ ಖಲು ತಸ್ಯ ಪ್ರಯೋಜನಂ ಕಿಂಚಿತ್ ಪ್ರದರ್ಶನೀಯಂ ವರ್ತದೆ ಕಿಂಚಿತ್ ತದುಕ್ತ್ವಾ ವಿರಮ್ಯತೆ ಅಜಾದೇಶ ಗಮೇಹೇ ಇತಿ ವ್ಯಾಖ್ಯಾನಂ ಕೃತಂ ಖಲು ತಸ್ಯ ಪ್ರಯೋಜನಂ ಕಿಂ ಯತೋ ಹಿ ಇಣಧಾತೋಃ ಸನ್ಪ್ರತ್ಯಯಸ್ಯ ಗಮ್ಯಾದೇ ಗಮಾದೇಶಃ ಕೃತಃ ತದ ಗಮೇರ್ ಪರಸ್ಮೇಪದೇಶು ಇತ್ಯೇವಂ ಇಡಾಗಮಃ ಕೃತಃ ಇಡಾಗಮೇ ಸತಿ ಜಲಾದಿತ್ವಂ ನಾಸ್ತಿ ಅತಃ ಅಧ್ಯನಗಮಾಂಸತಿ ಇತಿ ದೀರ್ಘೋ ನಾಸ್ತಿ ಏವಂ ಇಕ್ಸ್ಮರಣೆ ಇತ್ಯತ್ರಾಪಿ ತರ್ಹಿ ಅಜಾದೇಶ ಗಮೇ ದೀರ್ಘೋ ಭವತಿ ಇತ್ಯಂಶಸ್ಯ ಪ್ರಯೋಜನಂ ಕುತ್ರ ಪ್ರಾಪ್ತವ್ಯಂ ಇದು ಚೇತ್ ಕರ್ಮಣಿ ಪ್ರಾಪ್ತುಂ ಶಕ್ಯತೆ ಇಣಧಾತು ವರ್ತತೆ ತಸ್ಮಾತ್ ಸನ್ಪ್ರತ್ಯಯಃ ಭವತಿ
सन्न सन् प्रत्ययः अस्ति, ततः सनिच इत्यनेन गमादेशो भवति, गम सा। कर्मणि लकारस्तिगे लिखितः अत्र, कर्मणि गम सा इत्यस्ति खलु, तद् कर्मणि लकारः चिकीर्षितः। कर्मणि लकारः चिकीर्षितश्चेत् तङानयोरभाव अभावे यदागमः भवति इति उक्तम्। इदानीं तङ् वर्तते, आत्मनेपथसंज्ञकः प्रत्ययः कर्तव्यः अस्ति, अतः तङानयोरभावो नास्ति, तङानौ वर्तेते, तङ् अस्ति, तस्मात् अत्र यडागमो नास्ति। गमेर परस्मैपदेषु इति यडागमः न भवति। उदाहरणम् कर्मणि परस्मैपदेशु इत्युक्ते जलादोषम् इति दीर्घ दिगांस एव सम्यक्। अतः गम् इत्यस्ति, जलादिः सम्बध्यते, अग्रे अस्माभिः अग्रे कर्मणि तङ् प्रत्ययः करिष्यते, अतः तङानयोरभावो नास्ति इति यडागमः न भवति। परस्मैपदे एव यडागमः, तदानयोरभावे तत्र तङ् वर्तते, इतः यडागमो नास्ति। जलादिः सन् लभ्यते, अजादेशगम् अस्ति इत्यस्य आदेशः गम्, अतः अज्जनगमांसने इत्येव उपधायाः दीर्घो भवति, अतः गां सा इति जातम्। इदानीं संज्ञयोः इति उक्तं, गां सा, गां गां सा, गां गां सा इति जाते। पूर्वोभ्यासः हलादिशेषः ह्रस्वः, कुहोश्चुः, अभ्यासे चर्च, एतेषु कार्येषु कृतेषु ज गां सा इति जाते। सन्न्यतः इति इत्युक्ते जिगांसा, जिगांसा इति जातं। जिगांसा इत्यवस्थायां जिगांसा इति प्रकृतिरूपं निष्पन्नम्। इदानीं कर्मणि लट्लकारः प्रत्ययः, सार्वधातुके यक् इत्येवं यग् विकरणप्रत्ययः, अतो लोपः इत्येवम् अकारस्य लोपः, जिगांस्य ते इति रूपं सिद्धम्। एवञ्च अज्जनगमांसने इत्यस्य प्रयोजनं कर्मणि लकारे एव भावकर्मणो कर्मण्येव अस्माभिः तत् प्रयोजनं प्राप्तव्यम्, अथवा संमिति उपसर्गः योजनीयः भवति। उपसर्गयोगे सति आत्मनेपदं भवति, समोगं वृच्छित् प्रच्छिभ्यामिति, तद्वा कर्तव्यं भवति। एवञ्च सङ्ग जिगांस्यते, एवमेव अधिपूर्वः इक्धातुः यदि अस्ति स्मरणार्थे कृते इण्वदिकः इति उक्तं, तत्रापि सन् प्रत्ययपरतः गमादेशो भवति, अधिगम् इति जातं। कर्मणि प्रत्यये तत्रापि कर्तरि तु अधिजिगमिषति इति, कर्मणि प्रत्यये इडागमो न भवति इत्यतः जलादिः सन् लभ्यते, अतः उपधायाः दीर्घो भवति गाम् इति। अधीति योजनीयं, अन्यत् सर्वम् एत एव एवमेव भवति। अधिजिगांस्यते इति अस्माभिः अधिजिगांस्यते, श्रोतुमिष्यते इत्यर्थः, स्मर्तुमिष्यते, अध्येतुमिष्यते इत्यर्थे अत्र सम्प्रत्ययः कृतः। पूर्वमे विग्रहः इत्थं प्रदर्शनीयः, यतो तङ्गानयोरभावे इति खलु वक्तव्यं, तत् पूर्वमेव ज्ञापनीयं भवति। तस्मात् येतुमिष्यते जिगंस्यते, अध्येतुमिष्यते अधिजिगंस् अधिजिगांस्यते इति रूपम्। एतावदुक्त्वा अद्य विरामः स्वीक्रियते। श्वः पाठो नास्ति, मम कार्यान्तरं वर्तते, परश्वः पाठो भविष्यति। कोऽपि संशयः प्रश्नो वा यदि स्यात् प्रष्टुमर्हन्ति, नो चेत् विरन्तुमिच्छामि। अहं दृश्ये श्रूयते ध्वनिः, श्रूयते अद्य मङ्गलं क्रियताम्। कोऽपि प्रश्नः अस्ति चेत् उट्टङ्के प्रेषयन्तु, समाधातुं प्रयते।
ಶ್ರೋತ್ರಾರ್ಹಂತಿ ಜನೈರ್ಗುಂಡೈರ್ ಮಹರ್ಷಿಭಿರ್ ಹರ್ದಿವಂ ತೋಷ್ಟೂಯ್ಯಮಾನೋಪ್ಯಗುಣೋ ವಿಭುರ್ವಿಜಯತೆ ಸದಾಂ.